डिकोरी नाके के पास स्थित सावजी होटल के कर्मचारी ने अपने साथी के सिर पर तवा मारकर हत्या का प्रयास किया। आरोपी जानी कुमार विजयपाल है। जख्मी गणेश रेवतकर का मेडिकल अस्पताल में उपचार चल रहा है। सतीश सावरकर उमरेड रोड स्थित सावजी फैमिली रेस्टोरेंट में कुक बताए जा रही हैं, जबकि दोनों कर्मचारी सावरकर के साथ ही काम करते हैं। बर्तन सरकाने को लेकर हुए इस विवाद में जानी कुमार ने विजय के सिर और मुंह पर लोहे के तवे से मारकर उसे गंभीर रूप से जख्मी कर दिया। हुडकेश्वर बुलडिंगच्या हद्दीतील उमरेड रोड दिगोरी टोल नाक्याच्या पुढं हुडकेश्वरच्या हद्दीत एक न्यू नीरज सावजी म्हणून एक हॉटेल आहे छोटंसं। त्या हॉटेलमध्ये 5 कामगार तिथं काम करणारे होते, जे तिथंच राहत होते हॉटेलमध्ये। त्यापैकी हे सगळे कामगार जो तसे तर नवीनच आहेत, परंतु एक कामगार जो होता तो तिथं आधीपासून तुझा पूर्वीच त्याने 4-5 वर्ष आधी काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांनी तो तिथला एक जुना होता, तर बाकी सगळे हे नवीन होते। तर यामधले जे गणेश रेवतकर म्हणून जो आहे हा काटोलला राहणार आहे, त्याची फॅमिली मेंबर्स सध्या काटोलला राहतात। ह्या गणेश रेवतकरला सध्या थोडीशी दारू पिण्याची जास्त सवय होती, व्यसनी होता। तो आत्ता सुट्टीवर जाऊन संक्रांतीच्या दरम्यान तो रजेवर सुट्टीवर जाऊन परत आला होता। सोमवारपासून तो तिथं असताना तो काम तर सध्या काहीच करत नव्हता, पण त्याचं दारू पिणं जास्त होतं। त्याचं त्याच हॉटेलमध्ये नुकतंच एक नवीन लागलेला जॉनी कुमार विजयपाल हा एक 26 वर्षाचा मुलगा आहे, याच्याशी त्याचा वाद आदल्या दिवशी झाला होता 17 तारखेला। संध्याकाळी 17 तारखेला एक वाद झाला होता, त्याच्यावरनं जॉनी कुमार आणि त्याच्यात बाजाबाजी झाली होती। नंतर त्या दिवशी रात्री 17 तारखेला रात्री हे सगळे झोपल्यानंतर, हॉटेलमध्ये सगळे झोपत होते हे 5ही कामगार, झोपल्यानंतर सकाळी 7:30 सुमारास हॉटेलमध्ये जे इतर कामगार होते त्यांना आवाज आला काही जोरात, म्हणून त्यांची त्यांना जाग आली। त्यांनी बघितलं की ते जॉनी कुमार जो आहे त्यांनी गणेश रेवतकर म्हणून जो त्यांच्याकडे जो कामगार होता दुसरा जो बाहेर सोफ्यावर झोपला होता त्याच्या डोक्यावर कपाळावर तसं असं ओठांच्या इथं तव्याने त्यांनी मारले आहेत, त्याला मारण केली। तव्यामधला ते गंभीर जखमा झालेल्या आहेत, सध्या तो इंजर्ड लंबा हे समजल्या बघितल्या बघितल्या त्याला बाजूला केलं, बाजूला थांबवलं, नंतर सोबत त्याला त्यानंतर त्यांनी मालकाला बोलून घेतलं। मालक आला, मालकाने त्याला इंजर्डला गणेश रेवतकरला इंजर्डला त्यांनी मेडिकलमध्ये नेलं, तिथे ॲडमिट केले। सध्या गणेश रेवतकर हा त्या ठिकाणी ॲडमिट असून तिथं उपचार घेत आहे। डॉक्टरांशी बोलणं झाले, अद्याप मेडिकल सर्टिफिकेट घेणं झालं नाही आहे, कारण ते डॉक्टरची शिफ्ट संपल्यामुळे ते डॉक्टर नंतर अवेलेबल होत नाहीत। तर आज त्यांच्याकडनं आपण मेडिकलसुद्धा घेणार आहोत, परंतु त्याला त्याची स्टेटमेंट घेण्यासारखी परिस्थिती नाही आहे, कारण त्याला एअरवे बसवलेला आहे गळ्याला, त्याच्या त्या श्वासनलिकेमध्ये रक्त उतरल्या कारणाने ते श्वासाचा त्याला त्रास होता, तो सॅच्युरेशन कमी होते त्याचं असं म्हणणं होतं डॉक्टरांचं। तर त्याला जो एअरवे बसवले त्या एअरवेमुळे त्याला ते बोलता येत नाही, आत्ता कॉन्शियस आहे, रिस्पॉन्ड करतो आहे, डोळे उघडतो आहे अशा पद्धतीचं आहे। डॉक्टरांचं ओरली बोलणं तर असं आहे की सध्या तो आउट ऑफ डेंजर आहे। यामध्ये आपण जो जॉनी कुमार होता त्याला आपण ताब्यात घेतलेलं आहे। जॉनी कुमारचे आपल्याला अद्यापर्यंत कोणतेही तसे डिटेल्स मिळाले नाहीत, त्याच्याकडे कोणताही फोन नंबर नाही आहे, गावचा पत्ता देखील तो तेवढा व्यवस्थित सांगत नाही आहे, आधार कार्ड वगैरे असं कोणतेही डॉक्युमेंट सध्या तरी त्याच्याकडे नाही की त्याची ओळख तो जॉनी कुमारच आहे, जॉनी कुमार विजयपाल हाच आहे हे सांगण्यासारखं सध्या तरी आमच्याकडे नाही आहे। त्या अनुषंगाने पण आपण अधिक तपास करतो आहोत, शोध घेतो आहोत त्याच्या आयडेंटिटीचा। त्याला रिमांडला आजच घेऊन नेण्यात आलेलं आहे, अधिकची अधिक रिमांड घेऊन आपण हे करू। हा जॉनी कुमार जो होता हा तिथं भांडी घासण्याची तिथले सपोज भांडी घासणं साफसफाई करणं ही कामं करायचा। काल त्यांनी संध्याकाळी 6:30 दरम्यान घासलेली भांडी काहीतरी आतमध्ये आणून ठेवली, ती ह्या जखमी गणेश रेवतकर यांनी सरकवली, त्याच्यावरनं त्यांच्यात बाचाबाची झाली होती, बाकी दुसरं कोणतंही कारण नव्हतं। NBC न्यूज के लिए कॅमेरा पर्सन अखिलेश भरद्वाज के साथ अभिषेक मानसिक रिपोर्ट।